वेलकम टू रश्मीज रसोई। वाटण वापरून तर आपण मच्छीचं कालवण नेहमीच बनवत असतो, पण आज आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मी तुम्हाला वाटण न वापरता मुर्दोशीचं किंवा मुर्द्यांचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। मुर्द्यांचं कालवण किंवा मुर्दोशीचं कालवण बनवण्यासाठी ह्या बघा आपण अगदी ताज्या 9 मुर्द्या घेतल्यात किंवा मुर्दोशा घेतल्यात। नंतर 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत, 1 चमचा हळद, 2 ते 2.5 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, 15 लसणाच्या पाकळ्या आपण चेचून घेतल्यात, 2 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्यात, चिंचेचा कोळ बनवून घेतलाय, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत। सर्वात आधी ही मुर्दोशी फ्रेश कशी आहे ती ओळखायची। ही बघा अगदी त्याची शाईन आहे ना, एकदम हे बघा कशी छान शाईन आहे आणि ही अशी ना गावडी उघडून बघायची, एकदम लाल गावडी असली ना म्हणजे ह्या मुर्द्या एकदम फ्रेश आहेत। आता ह्या साफ कशा करायच्या हे मी तुम्हाला दाखवते। ह्याच्यावरची खवलं सर्वात आधी आपल्याला काढून घ्यायची आहेत। हे तुम्ही सुरीने देखील काढू शकता घरच्या घरी। खवलं पूर्ण साफ अशी काढून घ्यायची आहेत आणि हे बघा डोक्याच्या इथे देखील सुरी किंवा काती फिरवून घ्यायची आहे, कारण का तिथे पण लहान लहान खवलं असतात। हे साईडचे फिन्स आपण काढून घेऊया सर्व। आता ह्याचा डोक्याचा भाग आपण काढून घेणार आहोत। काही जण पूर्णच डोकं काढतात, पण आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली हे असंच डोक्याची ही जी गावडीची बाजू असते ना म्हणजे ती काढतो आणि हा डोळ्याचा भाग आहे तो असाच ठेवतो। आता ह्या मुर्द्या मी पूर्ण अख्ख्याच ठेवणार आहे, फक्त इथे पोटाला एक चीर पाडून घेते म्हणजे त्याच्या आतली जी घाण असेल ती आपल्याला इझिली काढता येईल। हे बघा पूर्ण मुर्दी ही अशी आपण साफ करून घेतली। अशाच पद्धतीने उरलेल्या मुर्द्या देखील मी साफ करून घेते। सर्व मुर्द्या ह्या आपण हे बघा साफ करून स्वच्छ धुवून घेतल्यात। आता ह्या पातेल्यात काढून घेते। आज मी हे कालवण वाटण न घालता थोडं वेगळ्या पद्धतीचं दाखवणार आहे, म्हणजे अगदी ऑथेंटिक पद्धतीचं। म्हणजे आमची माणसं बोटीवर मच्छी पकडायला गेली किंवा काही जण शेतात काम करतात, तिथे वाटण वगैरे नसते, तेव्हा हे असं चमचमीत आणि सिंपल असं कालवण बनवलं जातं। ह्या पातेल्यात आपण ह्या मुर्दोशा काढून घेतल्यात। आता ह्या लसणाच्या चेचलेल्या पाकळ्या आणि मिरची आपण ह्याच्यावर ठेवूया। नंतर हळद घेणार आहोत। हा घरचा आमचा आगरी कोळी मसाला आहे, हाच यूज करणार आहे, कारण का ह्या मसाल्यात गरम मसाला देखील असतो म्हणून एक्स्ट्राचा गरम मसाला मी यूज नाही करणार। नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे। ह्याच्यामध्ये हा चिंचेचा कोळ जो तयार करून घेतलेला गरम पाण्यात चिंच भिजत ठेवलेली, लिंबा एवढी चिंच घेतलेली ते ॲड करणार आहोत। नंतर 3 टेबलस्पून आपण तेल घेणार आहोत। ह्याच्यात तेल घेतलं का ही मच्छी सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। म्हणजे जसं आपण फ्राय करताना कसं मच्छीला मॅरिनेट करून घेतो तसं व्यवस्थित ह्याला मॅरिनेट करून घ्यायचे। मच्छी व्यवस्थित आपण मॅरिनेट केली आहे। आता आपल्या गरजेप्रमाणे आपण यात पाणी ॲड करणार आहोत। मी जवळपास 1.5 ग्लास एवढंच पाणी ॲड केलं, कारण का हे कालवण आपल्याला खूप जास्त पातळ नाही करायचं आहे। म्हणजे आमच्या कोळी भाषेत म्हटलं गेलं तर असं लबलबीतच हे कालवण आपण करतो, म्हणजे थपथपीत कालवण करतो ना तसंच। आता हे आपण रेडी झालेलं कालवण गॅसवर ठेवूया। गॅसची फ्लेम मी स्विच ऑन करते आणि हे आपलं कालवणाचं पातेलं गॅसवर ठेवूया। उकळी येईपर्यंत आपण वाट बघणार आहोत। तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी आली आहे। आता हे कालवण फक्त असंच हलवून घ्यायचं आहे, जास्त पळी यूज करायची नाही, म्हणजे त्या मुर्दोशा तुटायला वगैरे नको म्हणून। आता झाकण ठेवते आणि एक 8 ते 10 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ही मच्छी आपण शिजवून घेणार आहोत। 8 ते 10 मिनिटं झालीत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा किती सुंदर वाटण न वापरता पण किती छानसं आपलं हे कालवण तयार झालंय।
थोडीशी कोथिंबीर मी ॲड करते। गॅसची फ्लेम आता हाय करूया। हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेणार आहोत आणि झटपट असं आपलं वाटण न वापरता हे मुर्द्यांचं कालवण तयार झालंय। आता हे तयार झालेलं कालवण आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असं चमचमीत आपलं हे मुर्दोशीचं कालवण रेडी झालंय। मगाशी सांगितल्याप्रमाणातच मी ह्याला खूप रस ठेवला नाही, असं लबलबीतच हे कालवण तयार केलंय। हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या ऑथेंटिक पद्धतीचं मुर्दोशीचं किंवा मुर्द्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीचं हे कालवण एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालं ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मुर्दोशीच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।